नमस्कार. आज मी आपल्यासोबत कडाकणीची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी शेवटचं कडाकण संपेपर्यंत एकदम कडक राहतील अशीच गूळ, डाळीचं पीठ व गव्हाचं पीठ घालून बनवलेली देवीच्या नैवेद्यासाठी बनवलेली कडाकणी, गूळ व गव्हाच्या पिठापासून बनलेली कडाकणी आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे गूळ, 1 ग्लास पाणी. हे पाणी आपण गूळ विरघळण्यासाठी आपण ठेवून देणार आहोत. गुळाचा खडा घेतला तरी चालणार आहे. 1 ग्लास पाणी त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं. केमिकल विरहित गूळ असेल तो अगदी 10 ते 15 मिनिटातच तो असाच विरघळून जाईल. आणि त्यानंतर जरी खडा राहिला तरी आपण गॅसवर त्याला कोमट करून घेताना तो विरघळणार आहे. अशा पद्धतीने गॅसवरती उकळून घेऊन आपण त्याला गाळून घ्यायचं आहे. हे पाणी गाळून घ्यायचं कारण गुळामध्ये काहीतरी असू शकतं. त्यामुळे पाणी हे गाळून घेऊन थोडंसं कोमट करण्यासाठी एका डिशमध्ये ओतून ठेवते मी. त्यानंतर इकडे मी पीठ चाळून घेणार आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी डाळीचं पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आणि मिक्स करायचं. आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा वेलची पावडर टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून 1 चमचा तेल मी त्याच्यावर टाकणार आहे. आणि हे तेल टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं. आणि तोपर्यंत आपलं पाणी कोमट झालेलं आहे. या अशा थोड्याशा कोमट पाण्यामध्येच हे पीठ आपल्याला मळायचं आहे. अगदी थंड करायचं नाही आहे. थोडंसं कोमट पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. हे तेवढं पाणी 300 ग्रॅम गुळाचं पाणी 1 ग्लासमध्येच मी केले. जरी आपल्याला लागलं पाणी तरी आपण साधं पाणी वापरायचं, पण गुळाचं फार पातळ पाणी करायचं नाही, जास्त पाणी वापरायचं नाही. गूळ हे व्यवस्थितच हे बघा व्यवस्थित हे एवढ्या पिठामध्ये तेवढं पाणी ते पुरेसं झालेलं आहे आणि ते मळूनही झालेलं आहे. अगदी 2 चमचे पाणी राहिले आहे सुद्धा शिल्लक. तर आता हे पीठ आपण 1 तास झाकून ठेवूया. 1 तासानंतर हे बघा कसं व्यवस्थित भिजलं ते. आता आपण याच्या छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. एकाच साईजमध्ये आपल्याला गोळे करून घ्यायचे जेणेकरून ते कडाकणी सर्व एकाच साईजमध्ये होतील. व्यवस्थित भिजलेलं आहे ते. आता आपण याचे गोळे करून घेऊया. आधी हे बघा व्यवस्थित होतोय गोळा तो, म्हणजे अगदी छान भिजलेला आहे ते. अशा पद्धतीने गोळे करून घेऊन हा गोळा पिठामध्ये चांगला घोळवून मग आपल्याला लाटायचा आहे. कडाकणीही लाटताना पिठामध्ये घोळवून घेऊनच लाटायचं आहे, कारण तेव्हाच ते कडक होत असतं. त्याचं कडक राहण्यामागचं कारण हे असं की त्याला भरपूर पीठ लावून लाटायचं आणि त्यानंतर जेव्हा आपण तळणार असतो तेव्हा ते हाताने असं थोडंसं झटकून किंवा ते मुरण्यासाठी जेव्हा आपण ठेवतो ते पीठ त्याच्यामध्ये ऑब्झर्व होऊन जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ हे बघा मी लाटून असे ठेवलेले आहेत. ते थोडेसे सुकले आहेत, यामुळे सुद्धा कडक होत. लाटून बाजूला ठेवून द्यायचे थोडेसे. त्यानंतर तळून घ्यायचे. तेल थोडंसं कोमटच करून घेतले मी. कडक झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये सोडलेलं आहे कडाकणी. थोडं कडक तेलामध्ये टाकायचं आणि पटपट उलटायचं असतं हे, कारण याच्यामध्ये डाळीचं पीठ असल्यामुळं हे लवकर करपू शकतं किंवा हे लगेच लाल होतं. म्हणून आपण याला पटपट उलटायचं आहे. एका वेळी एकच टाकायचं म्हणजे काय होणार नाही, याचा आकार नाही बदलणार. मग एकच टाकून तळून घ्यायचे. अशा पद्धतीने केलेल्या सर्व कडाकण्या तळून घ्याव्यात. तळून झाल्यानंतर आपण साईडला काढून ठेवूया. हे बघा मस्त तळून झालं. कलरही छान आला याला. असाच कलर हवा असतो आपल्याला. कडाकणी म्हटले की थोडेसे तांबूस कलरमध्ये असतात, अगदी वाईट नसतात. ते रवा आणि मैद्याचे ते एकदम व्हाईट कलरमध्ये दिसतात. अगदी शेवटचं कडाकण संपेपर्यंत कडक हे झाले ते. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जे अगदी निःशुल्क आहे. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा.
परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.